प्रसव तील त्या तीनी देवी श्री विष्णुंचे अंश मानवी धन्य दशरथा तुला लाभला देव पित्याचा मान। हे यज्ञपुरुषाचं वचन खरं ठरलं। त्या पायसाच्या सेवनानं दशरथांच्या तिन्ही राण्या गर्भवती झाल्या, यथाकाली त्या प्रसूत झाल्या। कौसल्येला श्रीराम, सुमित्रेला लक्ष्मण तसा शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे चार तेजस्वी पुत्र जन्माला आले। राजाची इच्छा पूर्ण झाली। प्रासादातील सुखाला सीमाच राहिल्या नाहीत। नगरजनांचा आनंद तर नुसता भरून ओसंडत होता। श्रीरामाधिक भावंड रांगू लागली तरीही अयोध्येतील स्त्रिया श्रीराम जन्माचा आनंद गीतच गात होत्या, पुन्हा पुन्हा गात होत्या। चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथि गंधयुक्त तरी वात उष्ण हे किति दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला राम जन्म लाग सखी राम जन्म लाग कौसल्या राणी हळू उघडी लोचने दिपून जाय माज स्वता पुत्र दर्शने ओघळले आसू सुखे कंठ दाटला ओघळले आसू सुखे कंठ दाटला राजगृही नवे सौख्य पर्वणी सौख्य पर्वणी पाना मुन अंबरला धेनु अंगणी धेनु अंगणी धुंद भिसा नाद तोच धुंद कोंदला धुंद भिसा नाद तोच धुंद कोंदला पेंगुळल्या आत पात जागत्या कळ्या काय काय करीत पुन्हा उमलल्या खुळ्या उच्च रवे वायुच्यास हसून बोलला उच्च रवे वायुच्यास हसून बोलला वार्ता ही सुखद जगे पोचली जनी पोचली जनी जे हातून राजपथी धावले कुणी धावले कुणी युवतीचा संग एक गात चालला युवतीचा संग एक गात चालला राम जन्मला सखी राम जन्मला राम जन्मला
पुष्पांजलि फेकी कुणी कोणी भूषणे हास्याने लोप बिले शब्द भाषणे वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला पुरात पारलोपले कर्ण्यांचे कंठ त्यात अधिक तापले बावरल्या आम्रश्री मुक कोकिला बावरल्या आम्रश्री मुक कोकिला गजही हलून जरा चित्र पाहती गगनातून आज नवे रंग पोहती मोत्यांचा चूर नवी भरून राजला मोत्यांचा चूर नवी भरून राजला गुडून जाय नगर सर्व नृत्य गायनी सूर रंग तालयात मग्न मेदिनी डोलत से ती ही जरा शेष डोलला डोलत से ती ही जरा शेष डोलला श्री रामचंद्रांच्या अश्वमेध यज्ञासाठी म्हणून अयोध्येमध्ये माणसांचा महासागर पसरला आहे. ठिकठिकाणचे राजे महाराजे ऋषी मुनी आणि असंख्य नागरिक त्या अयोध्येमध्ये जमले आहेत. त्यांच्यामध्येच दोन बटू आले आहेत आणि हे बटू असं म्हणत आहेत की आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत, आम्ही रामचरित्र गायन करतो. रामचरित्र गायन करतो असं म्हणणारे हे बटू प्रत्यक्ष रामचंद्रांच्या समोर येऊन त्यांना त्यांचं चरित्र ऐकवत आहेत. शास्त्रीय संगीताच्या माध्यमाने हे रामचरित्र रामांना ऐकवत असताना ते दोन्ही बटू गातात कसे, गाताना दिसतात कसे, त्यांच्या मुद्रा कशा होतात, त्यांचा अभिनय कसा होतो, त्यांचे हावभाव कसे होतात, ज्या राजसभेसमोर त्यांचं हे गायन चालू आहे त्या सभेमधल्या श्रोतृवर्गावरती यांच्या गायनाचा कसा कसा परिणाम होतो आणि प्रत्यक्ष रामचंद्रांची अवस्था हे स्वतःचं चरित्र त्या दोन्ही सुकुमार कोवळ्या अशा बाळांच्या तोंडून ऐकताना कसे होते याचं अतिशय सुरेख वर्णन निवेदक करतो आहे. निवेदक सांगतो आहे, स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. कुशलव म्हणजेच हे बटू ही बाळ हे रामचंद्रांचं चरित्र त्यांना ऐकवत असताना मोठी विस्मयाची गोष्ट अशी आहे की त्या दोन्ही बाळांना हे माहीत नाही की ज्याच्या समोर येऊन आपण त्याचं सगळं चरित्र ऐकवतो आहोत तो प्रत्यक्ष आपला पिता आहे. आणि प्रभू रामचंद्रांनाही हे माहीत नाही की ज्या दोन कोवळ्या सुकुमार परंतु अतिशय तेजस्वी अशा बाळांच्या तोंडून आपण आपलं सगळं चरित्र ऐकतो आहोत ती बाळं ही प्रत्यक्ष आपलीच बाळं आहेत, ते आपलेच पुत्र आहेत. आणि पिता पुत्राचं नातं माहीत नसताना पुत्र पित्याला त्याचं सगळं चरित्र ऐकवतो.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम स्वये श्री राम प्रभु ऐकति स्वये श्री राम प्रभु ऐकति कुशलव रामायण गाति स्वये श्री राम प्रभु ऐकति स्वये श्री राम प्रभु ऐकति कुशलव रामायण गाति कुशलव रामायण गाति कुमार दोघे एक वयाचे सजीव पुतळे रघुरायांचे कुमार दोघे एक वयाचे सजीव पुतळे रघुरायांचे पुत्र सांगती चरित पित्याचे पुत्र सांगती चरित पित्याचे ज्योतिने तेजाची आरती ज्योतिने तेजाची आरती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती राजस मुद्रा वेश मुनींचे गंधर्वचते तपोवनीचे राजस मुद्रा वेश मुनींचे गंधर्वचते तपोवनीचे वाल्मीकीचा भाव मनीचे वाल्मीकीचा भाव मनीसे मानवी रूपे आकारती मानवी रूपे आकारती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती ते प्रतिभेचा आम्र बनातील वसंत वैभव गाते कोकिल ते प्रतिभेचा आम्र बनातील वसंत वैभव गाते कोकिल बाल स्वरानी करुणी किल बिना बाल स्वरानी करुणी किल बिना गायने ऋतु राजा भारती गायने ऋतु राजा भारती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती फुला परीते ओठ उमलती सुगंध से स्वर भुवनी झुलती फुला परीते ओठ उमलती सुगंध से स्वर भुवनी झुलती
कर्णभूषणे कुंडल डुलरी कर्णभूषणे कुंडल डुलरी संगदी वीणा झंकारती संगदी वीणा झंकारती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती सात स्वरांचा स्वर्गामधुनी सात स्वरांचा सात स्वरांचा सात स्वरांचा स्वर्गामधुनी नमुरसांचा नऊ स्वरधुनी यज्ञ मंडपी आल्या उतरुनी यज्ञ मंडपी आल्या उतरुनी संगमी श्रोते जननाहती संगमी श्रोते जननाहती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती पुरुषार्थाची चारी चौकट त्यात पाहता निज जीवन पट पुरुषार्थाची चारी चौकट त्यात पाहता निज जीवन पट प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट प्रभुजे लोचन पाणावती प्रभुजे लोचन पाणावती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती सामवेद से बाळ बोलती सामवेद से सामवेद से सामवेद से बाळ बोलती सर्गामागुण सर्ग चालती सचिव मुनिज डोलती सचिव मुनिजन स्त्रिया डोलती आसवे गाली ओघळती आसवे गाली ओघळती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती सोडून आसन उठले राघव उठले राघव सोडून आसन उठले राघव उठले राघव उठून कबळी दी आपुले शैशव पुत्र भेटीचा घडे महोत्सव पुत्र भेटीचा घडे महोत्सव परिदो उभयानच माहिती परिदो उभयानच माहिती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण
प्रभु ऐकति स्वये श्रीराम प्रभु ऐकति कुशलव रामायण गाति कुशलव रामायण गाति। श्री रामाने त्या गौतमाश्रमामध्ये थोडीशी विश्रांती घेतली, त्यानंतर सर्वजण पुढे निघाले, मिथिलेमध्ये येऊन पोहोचले। मिथिलाधिपती जनक राजाने आपल्या सीतेच्या स्वयंवरासाठी त्या ठिकाणी एक पण लावलेला आहे। तो पण असा आहे की त्याच्याजवळ जे परशुरामाचं प्रचंड शिवधनुष्य आहे, त्या धनुष्याला जो प्रत्यंचा लावील त्याला सीता माळ घालील। त्या स्वयंवरासाठी जमलेल्या अनेक अतिरथी महारथींच्या समोर, सहस्रावधी राजांच्या समोर, पुष्कळ मल्लांच्या करबी ते महाप्रचंड शिवधनुष्य जनकाने त्या सभामंडपामध्ये आणवलं। त्या धनुष्याकडे पाहूनच, त्याचा आकार आणि प्रचंडपणा पाहूनच आलेल्यापैकी अनेक जण मनामध्ये भयभीत झाले। काही जण उठले मोठ्या धीराने ते उचलण्याकरता प्रत्यंग चालवण्यासाठी, परंतु उचलणं सोडाच ते धनुष्य जागेवरून हलवणंही कोणाला शक्य झालं नाही। आणि शेवटी रामचंद्र उठले, त्यांनी ते धनुष्य उचलण्याची अनुज्ञा मागितली। जनकानी अवश्य म्हटलं। श्रीरामांनी प्रथम त्या धनुष्याला भक्तिभावानं वंदन केलं, ते धनुष्य उचललं, उचलून ते वाकवण्याचा प्रयत्न करू लागले। तोच विजेसारखा कडाड असा आवाज झाला, ते धनुष्य मधोमध भंग पावलं, त्याचे मोडून दोन तुकडे झाले। हा लोकविलक्षण पराक्रम बघून सर्वजण स्तिमित झाले। जनक संतुष्ट झाला, सीता अतिशय आनंदित झाली। जनकानी वीर्यशुल्का सीता त्या महावीराला देण्याचा निश्चय बोलून दाखवला। विश्वामित्रांनी ते मान्य केलं। यथाकाली श्रीरामाचा भूमिकन्या सीतेशी विवाह झाला। आपल्या भ्रातृकन्या उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती याही जनकानं लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांना दिल्या। तो आवरणीय समारंभ संपला। त्या स्वयंवरासाठी आलेले सर्वजण आपापल्या नगरी परत गेले। राम लक्ष्मणही आपल्या नववधूंच्या सह अयोध्येला परत आले। ते जाऊन महिने लोटले, तरीसुद्धा मिथिलेचे भाट आणि चारण त्या स्वयंवराचंच गीत गात होते, पुन्हा पुन्हा गात होते, अळवून अळवून गात होते। आकाशाशी जडले नाते, धरणी मातेचे स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे। श्रीरामाने सहज उचलिले धनुशंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाचा हेतु अंतरीचे। श्रीरामाने सहज उचलिले धनुशंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाचा हेतु अंतरीचे। उभे ठाकले भाग्य सावळे समोद दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोद दुहितेचे। स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे। मुग्ध जानकी गुरुन न्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया निज शक्ति सारी। मुग्ध जानकी गुरुन न्याहळी राम धनुर्धारी, नयना माझी एकवटुनिया निज शक्ति सारी। फुलू लागले फूल हळू हळू गाली लजेचे, फुलू लागले फूल हळू हळू गाली लजेचे। स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे। उ
सामुनिया जरा पापण्या पाहत के राही तड़िता घाता परी भयंकर नाद तोच होई सामुनिया जरा पापण्या पाहत के राही तड़िता घाता परी भयंकर नाद तोच होई श्री रामानी केले तुकड़े दोन धनुष्याचे श्री रामानी केले तुकड़े दोन धनुष्याचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे अंधारुनिया आले डोळे भावरले लाजे मुक्त हासता भूमिकन्न मनोमनी लागे अंधारुनिया आले डोळे भावरले लाजे मुक्त हासता भूमिकन्न मनोमनी लागे तृप्त जाहले सचित लोचन क्षणात जनकाचे तृप्त जाहले सचित लोचन क्षणात जनकाचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे हात जोडुनी म्हणे नृपती तो विश्वामित्रासी आज जानकी अर्पियली मी दशरथ पुत्रासी हात जोडुनी म्हणे नृपती तो विश्वामित्रासी आज जानकी अर्पियली मी दशरथ पुत्रासी आनंदाने मिटले डोळे तृप्त मैथिलीचे आनंदाने मिटले डोळे तृप्त मैथिलीचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे पित्रार्णेने उठे हळूती मंत्र मुक्त बाला अधिर चालती अधिर ती हुनी हातीची माला पित्रार्णेने उठे हळूती मंत्र मुक्त बाला अधिर चालती अधिर ती हुनी हातीची माला गौर वर्ण ते चरण गाठिती मंदिर सौख्याचे गौर वर्ण ते चरण गाठिती मंदिर सौख्याचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे नीलाकाशी जशी भरावी कुश प्रभालाल तसेच भरले रामांगी मधुनूपुर स्वर ताल नीलाकाशी जशी भरावी कुश प्रभालाल तसेच भरले रामांगी मधुनूपुर स्वर ताल सभा मंडपी मिलन झाले सभा मंडपी मिलन झाले माया ब्रह्माचे सभा मंडपी मिलन झाले माया ब्रह्माचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे झुकले थोड़े राम जानकी खाली वरमाला गगना माजी देवकरांचा करती करताना झुकले थोड़े राम जानकी खाली वरमाला
गगना माजी देवकरांचा करती करताला चांचा कानी गजर पोचले मंगल माग्यांचे चांचा कानी गजर पोचले मंगल माग्यांचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर झाले सीतेचे अंश विष्णु तारा अंश विष्णु तारा धरेची तुहिता ती सीता अंश विष्णु तारा धरेची तुहिता ती सीता गंधर्वांचे सूर लागले जय गीता दाता गंधर्वांचे सूर लागले जय गीता दाता आकाशाशी जरले नाते ऐसे धरणीचे आकाशाशी जरले ऐसे नाते धरणीचे स्वयंवर झाले सीतेचे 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 स्वयंवर झाले सर्व लंका पेटवल्यावर शांत चित्तानं हनुमंतानं आपलं पुच्छ सागर जलामध्ये विझू दिलं आणि त्यानंतर आकाश मार्गानं तो परत श्रीरामांच्या पाशी आला. सीतेने दिलेला मणी श्रीरामाने अचूक ओळखला आणि अत्यंत आनंदाने हनुमंताला गाढ आलिंगन दिलं. असंख्य वानरासह राम लक्ष्मण दक्षिणेला निघाले. ते सर्वजण समुद्र तीरावर पोचले आणि आता प्रश्न असा पडला की समुद्र उल्लंघावा कसा. तीन दिवस पर्यंत श्री रामानी सागराची प्रार्थना केली परंतु सागर काही प्रगट झाला नाही तेव्हा संतापून शेवटी रामानी सागरावरती शस्त्र उपसलं. रामबाणाच्या भयानी तो सागर साकार प्रगट झाला आणि नम्रतापूर्वक रामाना म्हणाला की रामा आपल्या सैन्यामध्ये नळनामाचा एक बानर आहे. तो प्रत्यक्ष विश्वकर्म्याचा पुत्र आहे. त्याच्याकडून तुम्ही सेतू बांधवा आणि तो सेतू मी माझ्या छातीवर आनंदाने धारण करेन. श्री रामाने नळाला आज्ञा दिली आणि नळाच्या अधिपत्याखाली असंख्य वानर सेतू बांधू लागले आणि सेतू बांधता बांधता उच्च रवाने गाऊ लागले. सेतू बांधा रे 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 सागरी सेतू बांधा रे सागरी सेतू बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय सेतू बांधा रे सेतू बांधा रे सेतू बांधा रे सागरी सेतू बांधा रे सागरी सेतू बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय. गिरिराजांचे देह निखळुनी गजांग शात्या शिळा उचलुनी गिरिराजांचे देह निखळुनी गजांग शात्या शिळा उचलुनी जळात जा रे जवे ढकलुनी जळात जा रे जवे ढकलुनी सेतू बंधने जोडून ओढा सेतू बंधने जोडून ओढा समीप लंकापुरी सेतू बांधा रे सागरी सेतू बांधा रे सागरी सेतू बांधा रे सागरी सीतावर रामचंद्र की जय. फेका झाडे फेका डोंगर पृष्ठी झेलील त्याना सागर फेका झाडे फेका डोंगर पृष्ठी झेलील त्याना सागर ओढा पृथ्वी पैल तटावर ओढा पृथ्वी पैल तटावर
वनवाग्नी तो धरील माथी, वनवाग्नी तो धरील माथी, सेतु शेषापदी। सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, चितावर रामचंद्र की जय। राम भक्ति ये दाटून पोटी, शततीर्थांचा लवल्या पाठी। राम भक्ति ये दाटून पोटी, शततीर्थांचा लवल्या पाठी। सत्कार्याचा पथिकासाठी, सत्कार्याचा पथिकासाठी, श्रीरामाला असेच घेती, श्रीरामाला असेच घेती, बानर पाठी बदी। सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय। नलसा नेता सहज लाभता, कोटि कोटि हाथ राबता। नलसा नेता सहज लाभता, कोटि कोटि हाथ राबता। प्रारंभी घे रूप सांगता, प्रारंभी घे रूप सांगता। पाषाणच हे पहालीलया, पाषाणच हे पहालीलया, तरती पाण्यावरी। सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, चितावर रामचंद्र की जय। चरण प्रभु से जड़ात शिरता, सकल नद्याना ये तीर्थता। चरण प्रभु से जड़ात शिरता, सकल नद्याना ये तीर्थता। आरंभास्तव अधीर पूतता, आरंभास्तव अधीर पूतता। शिळा होऊनी जडू लागल्या, शिळा होऊनी जडू लागल्या, लाटा लाटा बरी। सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय। गरजा गरजा हे वानर गण, रघुपति राघव पतित पावन। रघुपति राघव पतित पावन, रघुपति राघव पतित पावन। गरजा गरजा हे वानर गण, रघुपति राघव पतित पावन। जयलंकारी जानकी जीवन, जयलंकारी जानकी जीवन। युद्धा आधी झड़ू लागुया, युद्धा आधी झड़ू लागुया, स्फूर्ति चा भेदी। सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय। सेतु न चहा क्रतुश्रमांचा, विशाल हे तू श्री रामांचा। सेतु न चहा क्रतुश्रमांचा, विशाल हे तू श्री रामांचा। महिमा त्यांचा शुभ नामाचा, महिमा त्यांचा शुभ नामाचा। थबकुनी बघती संख कार्य हे, थबकुनी बघती संख कार्य हे, स्तब्ध दिशा जागी। सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय। काडुनी पिटबा डंका, हो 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 हो, विजयी राघव हरली लंका, हो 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 हो। भुभुक्काडुनी पिट
पिटवा डंका, विजयी राघव हरली लंका, मुक्त मैथिली कशास शंका, मुक्त मैथिली कशास शंका, सेतु रूप हा झोतच शिरला, सेतु रूप हा झोतच शिरला, तुबळ्या अंधारी सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय, सेतु बांधा रे, सेतु बांधा रे, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय। श्री राम कैलास शिखराप्रमाणे उत्तुंग आणि हिमधवल असलेल्या प्रासादामध्ये गृहस्थाश्रमींची सौख्य भोगू लागले। अत्यंत सुस्वरूप ज्ञानी महापराक्रमी एकवचनी आणि तरीही शालीन असलेले श्रीराम साऱ्यांनाच अत्यंत प्रिय होऊन राहिले। श्रीरामांची एकंदर वागणूक पाहून वृद्ध दशरथ राजाला आनंदाचं भरत येत होतं। एकदा सहज त्यांच्या मनामध्ये आलं, हे राज्य आता श्रीरामांच्या स्वाधीन करावं आणि आपण विश्रांती सुखाचा लाभ घ्यावा। त्यांनी आपला हा विचार गुरुजन मंत्री आणि कैकेयी जनकादिक स्वकीयांच्या कानी घातला। त्या सर्वांनीच त्या विचाराला होकार दिला। प्रजाजन तर आनंदाने वेळेत झाले। दशरथांनी प्रसिद्ध करून टाकलं, चैत्रमासी पुष्य नक्षत्रावरती श्रीरामचंद्र सिंहासनस्थ होणार। आणि अशावेळी उर्मिलादिक भगिनी सीतेच्या मंदिरात जाऊन आनंद मिश्रित विनोदाने तिला म्हणू लागल्या, आनंद सांगू सखे ग किती मी, आनंद सांगू किती सखे ग, आनंद सांगू किती, सीता वल्लभ उदा भायचे, राम अयोध्यापती सखे ग, आनंद सांगू किती। सिंहासनी श्री राघव बसता, वामांगी तू बसशील सीता, सिंहासनी श्री राघव बसता, वामांगी तू बसशील सीता, जरा गर्विता जरा लज्जिता, जरा गर्विता जरा लज्जिता, राजभूषणा भूषवील ये, कमनीय तव आकृति सखे ग, आनंद सांगू किती। गुरुजन मुनिजन समीप येतील, सप्त नद्यांची जले शिंपितील, गुरुजन मुनिजन समीप येतील, सप्त नद्यांची जले शिंपितील, उभय कुळे मग कृतार्थ होतील, उभय कुळे मग कृतार्थ होतील, मेघाहूनही उच्चरवाणी झडतील गे नौबती सखे ग, आनंद सांगू किती। भरत्या सम तुझ जनी मान्यता, राज्ञी पद गे तुला लाभता, भरत्या सम तुझ जनी मान्यता, राज्ञी पद गे तुला लाभता, पुत्रा विण तू होशील माता, पुत्रा विण तू होशील माता, अखिल प्रजेच्या मातृपदाची तुझ करणे स्वीकृती सखे ग, आनंद सांगू किती सखे ग, आनंद सांगू किती। तुझ्याच अंकित होईल धरणी, कन्या होईल मात्र स्वामिनी, तुझ्याच अंकित होईल धरणी, कन्या होईल मात्र स्वामिनी, भाग्य भोगिले असले कोणी, भाग्य भोगिले असले कोणी, फळा फुलानी बहरून राहील सदा माऊली कृती सखे ग, आनंद सांगू किती।
पतित पावन रामा संगे पतित पावना तू ही सुभगे पतित पावन रामा संगे पतित पावना तू ही सुभगे पृथ्वी वरया स्वर्ग सौख्य घे पृथ्वी वरया स्वर्ग सौख्य घे तीनी लोकी भरुन राहु दे तुझा यशाची द्युती सके ग आनंद सांगू किती महाराणी तू आमी दासी लीन सारख्या तव चरणासी महाराणी तू आमी दासी लीन सारख्या तव चरणासी कधी कोणती आज्ञा देसी कधी कोणती आज्ञा देसी तुझिया चरणी लीन राहू दे तुझिया चरणी लीन राहू दे सदा आमुची मती सके ग आनंद सांगू किती विनोदन चहा हीच अपेक्षा तव भाग्याला नुरोत कक्षा विनोदन चहा हीच अपेक्षा तव भाग्याला नुरोत कक्षा देव देवता करोत रक्षा देव देवता करोत रक्षा दृष्ट न लागो आमुची सगे तुझिया भाग्या प्रति सखे ग आनंद सांगू किती ओळखीचे बघाले पदरव सावलीत ही दिसते सौष्ठव ओळखीचे बघाले पदरव सावलीत ही दिसते सौष्ठव तुला भेटण्या येते राघव तुला भेटण्या येते राघव बालिश नननी तुझा येई का लज्जेला जागृती सखे ग आनंद सांगू किती सखे ग आनंद सांगू किती सीता वल्लभ उद्या भायचे राम अयोध्या पती सखे ग आनंद सांगू किती सखे ग आनंद सांगू किती श्री रामचंद्रांना सावधान अशी सूचना देणारा लक्ष्मण जेव्हा स्वतःच भरतावर संतापाने धावून जाऊ लागला तेव्हा श्री रामाने परत त्याला शांत केलं. भरत रामाश्रमामध्ये आला. वेड्यासारखीच त्यानं रामांच्या चरणांना मिठी घातली. रामाने त्याला जवळ घेतला, कुशल प्रश्न विचारले. भांबावून गेलेल्या भरताने मोठ्या कष्टानं पित्याच्या निधनाची वार्ता त्यांना सांगितली. सर्व आश्रमावरच दुःखाची छाया पसरली. यथाकाळी श्रीरामाने वडिलांचं श्राद्ध केलं आणि आता भरत पुन्हा पुन्हा म्हणू लागला, रामा माझ्या आईच्या मूढपणामुळं आणि वडिलांच्या पत्नी प्रेमामुळं तुम्हाला वनवासी व्हावं लागलं. राज्य तुमचं आहे, सिंहासन तुमचं आहे, आपण अयोध्येला परत चला, राज्याभिषेक करून घ्या. तेव्हा सर्वज्ञ श्रीराम भरताला म्हणाले, दैव जात दुःखे भरता दैव जात दुखे फरता दोष न कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष न कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा माय कैकेयीना दोषी नवे दोषितात
राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्म जात खेळ चालला से माझा पूर्व संचिताचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा अंत उन्नतीचा पतनी होईया जगात सर्व संग्रहाचा वत्सा नाशहाच अंत वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा पराधीन आहे जगती पुत्र मालवाचा दोष ना कुणाचा जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात दिसे भासते ते सारे विश्व नाशवंत काय शोक करिसी वेड्या स्वप्निचा फळांचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा तात स्वर्गवासी झाले बंधुये बना अतर्क्य ना झाले काही जरी अकस्मात मरण कल्पनेशी थांबे तर्क जाणत्याचा पराधीन आहे जगती पुत्र मानवा दोष ना कुणाचा जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवना वर्धमान ते चाले मार्ग रे क्षयाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा दोन ओंड क्यांची होते सागरात भेट एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही काठ क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा
को आसू ढाणू माता पूस लोचना सर नको आसू ढाणू माता पूस लोचना सर तुझाणी माता है बेकला प्रवास अयोध्येत हो तू राजा रंकमी बनीचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष नाकुणाचा नको आग्रहाने मजसी परतवू सव्यर्थ पितृवचन पाळून दोघे होऊ दे कृतार्थ मुकुट कवच धारण करी का वेश तापसा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष नाकुणाचा संपल्या विनाही वर्षे दशोत्तरी चार संपल्या विनाही वर्षे दशोत्तरी चार अयोध्येस नाही येणे सत्य हे त्रिवार सत्य हे त्रिवार सत्य हे त्रिवार तूच एक स्वामी आता राज्य संपदेचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष नाकुणाचा नता येऊ कोणी दूर या मनात प्रेम भाव तुमसा माझा जागता मनात मान वाढवी तू लोकी अयोध्या पुरीचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष नाकुणाचा